सिंहगड रस्त्यावरील वाहतूक कोंडीला पर्याय म्हणून प्रस्तावित करण्यात आलेला बहुचर्चित उड्डाणपूल आता होणार नसल्याचे समोर येत असून तो उड्डाणपूल पर्वती विधानसभा मतदारसंघातून खडकवासला विधानसभा मतदारसंघामध्ये प्रवेश करत होता. दोन्ही मतदारसंघांमध्ये भाजपाचे आमदार असून एका भाजपाच्या नगरसेविकेने या उड्डाणपुलाच्या निधीचं वर्गीकरण केलेलं आहे. सिंहगड रस्त्यावरील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी प्रस्तावित उड्डाणपुलाचे काम आता होऊ शकणार नाही. या उड्डाणपुलासाठी अंदाजपत्रकात केलेल्या 10 कोटींपैकी सुमारे 8 कोटी रुपयांच्या तरतुदीचे वर्गीकरण करण्यात आले आहे. स्थायी समितीमध्ये या प्रस्तावाला राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि शिवसेनेने विरोध केला. त्यामुळे सत्ताधारी भाजपने बहुमताच्या जोरावर हा प्रस्ताव मंजूर करून घेतला होता. सिंहगड रस्त्यावर होणारी वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी उड्डाणपूल उभारण्यात येणार होता, त्यासाठी अंदाजपत्रकात तरतूद केली होती. ही तरतूद प्रभाग क्रमांक 34 मधील विविध विकास कामांसाठी आणि 7.5 मीटर रुंद DP रस्त्याच्या कामांसाठी 4 कोटी रुपये, पदपथ तयार करणे, सनसिटी येथील भाजी मंडई येथे विविध विकास कामांसाठी निधी वर्ग करण्यात आले. प्रभाग क्रमांक 30 मधील पु ल देशपांडे उद्यानासमोर पादचारांकरता भुयारी मार्ग करण्यासाठी 2 कोटी रुपये वर्ग केले गेले. भाजपच्या नगरसेविका मंजुषा नागपुरे यांनी हा प्रस्ताव दिला होता. या संदर्भात त्यांना अनेक वेळा विचारणा केली, परंतु त्यांनी या संदर्भात बोलण्यास टाळाटाळ केली. राष्ट्रवादीचे सदस्य दिलीप बराटे यांनी एकाच प्रभागात हा निधी वर्ग करण्यास आम्ही विरोध केला होता असे नमूद केले. सिंहगड रस्त्यावरील वाहतूक कोंडी सोडवण्याच्या दृष्टीने हा उड्डाणपूल महत्वाचा आहे. पुणे महानगरपालिकेमध्ये स्थायी समितीचा सदस्य नात्याने जी स्थायी समितीची सभा झाली त्याच्यामध्ये सत्ताधारी भाजपने सिंहगड रोडवरील उड्डाणपुलाच्या 10 कोटीचं वर्गीकरण इथलं स्थानिक प्रभाग जो आहे प्रभाग क्रमांक 34 या प्रभागामध्ये चारी नगर सेवकांनी ते बजेट तरतूद त्यांच्या प्रभागात वर्गीकरण करून घेतले. पाहिलं तर हा पुणे शहराचा प्रकल्प म्हणून त्या फ्लायओव्हर किंवा ओव्हरब्रिजकडं आपण सर्वांनी पाहिलं पाहिजे. असं न करता ह्या फ्लायओव्हरचे 10 कोटी रुपयापैकी 8 कोटी रुपये त्यांनी त्यांच्या प्रभागामध्ये वर्गीकरण करून घेतले. हे आमचं म्हणणं असं आहे की हे सत्ताधाऱ्याचं फेल्युअर आहे. ॲक्च्युली पुणे महानगरपालिकेचं जे बजेट असतं ते बजेटची इम्प्लिमेंट करण्याचं काम हे सत्ताधारी म्हणून जे सत्ताधारी पक्ष आहेत त्याचं असतं. त्यामुळे पुणे महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे आणि त्या भाजपच्या सत्तेला हे बजेट इम्प्लिमेंट करता येत नाही म्हणून हा ठरावच्या विरोधामध्ये आम्ही मतदान केलं. आणि ते मतदान करत असताना काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना यांनी या ठरावाला विरोध केला की बा तुम्ही असं हे वर्गीकरण करू नका आणि ह्या फ्लायओव्हरचा तुम्ही DPR करा, त्याचं एस्टिमेट करा, टेंडर करा. ते न करता त्यांनी हे वर्गीकरण केलं. दुसरी गोष्ट आम्ही त्यांना अशी सांगितली किंवा सिंहगड रोड हा वाहतुकीच्या दृष्टीने एवढा सेन्सिटिव्ह झालेला आहे की विठ्ठलवाडी ते धारी फाटा रोज एवढं ट्रॅफिक जाम होतं, लोकांचे एवढा तिथे वेळ वाया जातो, पेट्रोल वाया जातं, लोकांना जाणं मुश्किल झालेलं आहे. एवढी मोठं ट्रॅफिकची समस्या त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. त्यामुळं हा फ्लायओव्हर होणं अत्यंत गरजेचं होतं म्हणून मागच्या वर्षी आम्ही त्यांच्याच भाजपचे ज्या चेअरमन होते मुरली मोहोळ त्यांच्या सान्निध्यातनं आम्ही बजेट तरतूद ह्या फ्लायओव्हरसाठी केली. मात्र ह्यांनी हे फ्लायओव्हरचं बजेट आपल्या प्रभागामध्ये वळवून घेतलं. तर आमचं म्हणणे असं आहे किंवा हे असं अजून तो जिमेला ठरवायचा, जिमेला ठरवायच्या आधी सत्ताधाऱ्यांना उपरती हो किंवा हा फ्लायओव्हर करणं गरजेचं असल्यामुळे
आहे ते पैसे जे आहेत, आर्थिक तरतूद जी आहे ती फ्लायओव्हरलाच या ठिकाणी वापरण्यात यावी, असं न झाल्यास आमचा पक्ष त्याच्याविरुद्ध फार मोठं आंदोलन करेल. आत्तापर्यंत जे बजेट सिंहगडच्या फ्लायओव्हरसाठी टाकलेलं होतं त्याच्या बाबतीमध्ये कुठला DPR केलं नाही, एस्टिमेट केलं नाही, काहीच नाही. आमचं म्हणणेच तेच आहे किंवा तुम्हीच तरतूद करून घेतली, आपण तरतूद करून घेतली आणि ती तरतूदच तुम्ही त्याचा इम्प्लिमेंट करायचं काम करायच्याऐवजी ते पैसे इकडे तिकडे पळवायचं काम करतात, हे चुकीचं आहे, यालाच आमच्या विरोध आहे. मग ते पैसे वळवण्यासाठीच जे अगोदर पूर्वापार जी परंपरा चालत आलेली आहे की कशासाठी तरी पैसे टाकायचे आणि वर्गीकरण करायची, तसंच काय झालंय का? ह्याच्या आधीच्या काँग्रेस राष्ट्रवादी जी सत्ता होती ना, त्यावेळेला प्रकल्पाचे पैसे आम्ही कधी स्थानिक वॉर्डात कधी वळवलेले नाही. जर स्टँडिंग कमिटीने जे बजेट मान्य केलेलं आहे त्याच्यामध्ये जी सह्यादी असते ती सह्यादीच फक्त आम्ही आमच्या प्रभागामध्ये त्याचं वर्गीकरण करून घेतो. परंतु यांनी नवीनच पांढऱ्या या ठिकाणी सुरू केला किंवा हे कॉमन बजेट तिकडे वळवायचं आणि बरं एवढा सेन्सिटिव्ह विषयाचं बजेट त्यांनी वळवलेलं आहे. मग ठीक आहे, मग हे काम होणार नसतं तर ठीक आहे, इम्प्लिमेंट होणार नाही हे मग फेल्युअर आहे तुमचं. काम तर करायचं का नाही तुम्हाला? मग तुम्ही असं सांगा, मग आम्हाला हे काम करायचं नाही, असं न करता मात्र तुम्ही पैसे मात्र तिकडे वळवून घेता, हे चुकीचं आहे असं आमचं मत आहे.